टी शर्ट मस्त आहे ना? हो खूप छान आहे टी शर्ट तुझं. मम्मी पप्पा कुठे गेला? अगं पप्पा बाजारात गेलाय ना. मग तू माझे फटाके आणणार? हो मी सांगितलं आणायला फटाके. ठीक आहे. तो पप्पा आला. हो. ते बघ आणले पप्पाने फटाके. फटाक्याची वाट बघते नाही? हो किती वेळ वाट बघते. पप्पा फटाके आणले? हो आणलं बेटा. मी फोडू फटाके रे? आता नाही, आज दुपारी जायचं फटाके फोडायला. हा हो. बस तू ये. मोदक पात्र मिळालं तुला? हो मिळालं मध्ये पत्र. चहा देऊ तुला? नको आता नको. मी एक काम करतो, मी संदेशकडे जाऊन येतो, गणपती बघायचा त्याचा. जाऊन येतो. हा सर तू येते माझ्या बरोबर? हो. चल आपण जाऊया. चल.
हो वहिनी नैवेद्य आणलाय. देवा गजानना होय महाराजा. तुका सांगणा करतोय हे तुझी पडवळ कुटुंबाने सालाबाप्रमाणे तुझी सेवा केलेली आहा ती मान्य करून घे.
त्याप्रमाणे ही कामधंदो करतो त्याका यश देणार तुझ्या हातात असा त्याप्रमाणे ही एलीची फळा आहात तुझी ती बाहेर बुतूर काम करतो तर रक्षण करणं तुझा काम हा त्याप्रमाणे ही पोरगी कामा शिक्षणाक असत ती चांगल्या प्रकारे पास जाव होई आणि तुझ्या नावकृती करून घेऊ होय ह्या कुटुंबाकडे काहीतरी केला असात तर तू पायाखालच्यान घालून ठेव त्याप्रमाणे ह्या पडवळ कुटुंब एक मतान एक चित्तान तलाव व्हाया अशी तुझ्याकडे मागणी करतो त्याप्रमाणे हे पडवळ कुटुंबातर्फे मी गाडा घालतो ते शिक्षण कर आणि अशीच तुझी सालाप्रमाणे सेवा करून घे आणि ह्या सर्व कुटुंब एक मतान एक चित्तान पडवळ कुटुंब चलव अशी तुझ्याकडे मागणी करतात आणि अशी सेवा करून घे कल्याणकारी बरा हाको गणपती बाप्पा मंगलमूर्ती आपण एक बंदूक बनवू चल सारा मला एक बॉक्स दे बॉक्स निधी आहे गो निधी हे गणपतीचो प्रसाद हा सर्वांच्या घरी वाटून या हा गो सारा चल जाऊया काका काका काय गो गणपतीचा प्रसाद हा काकी काय गो काय गणपतीचा प्रसाद काय अगो त्याचं घर लॉक असा आपण पुढे जाऊया गो सारा यांचा पण घर लॉक असा मुंबईत गेली वाटता चल आपण दुसऱ्या घराकडे जाऊया ग्याजी ग्याजी काय गो ह्यो घे देवाचा प्रसाद चल जातो अगो सारा ह्या पण घर बंद हा. मुंबईत गेली वाटता चल जाऊया पुढे
मी सगळीकडे शोधते हो तुला. ये तू येते. कालचं गणपतीचं विसर्जन झालं, पण त्या आठवणी अजूनही ताज्या आहेत. उकडीचे मोदक, मुलांचे फटाके आणि गणपती बाप्पा मोरयाचा आवाज अजूनही कानात घुमतोय. सण संपला, आनंदाचे क्षण संपले आणि आता गावात हळूहळू शांतता पसरत चालली आहे. जे चाकरमानी गणपतीसाठी गावात आले होते ते आता मुंबई पुण्याकडे परत निघाले. त्यांच्या घरांना पुन्हा कुलूप लागलंय. जिथं काही दिवसापूर्वी हस्तखेळणं होतं तिथे आता फक्त शांतता आहे. घर रिकामी झालीत आणि गाव एकदम एकटं झालं. वर्षभर कामासाठी चाकरमानी गाव सोडतात. त्यांना गावाची ओढ असते, पण कामाच्या जबाबदाऱ्या अधिक असतात. विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी ते सामान बांधून निघतात आणि गाव पुन्हा एकाकी होतं. या घरातल्या आठवणी, शाळेतले दिवस सगळं त्यांच्या मनात असतं, पण त्यांना पुन्हा कामाच्या दुनियेत परतावं लागतं. जे घर बंद करून शहरात जातात त्या बंद दरवाजामागे त्यांच्या आठवणी असतात आणि माया असते आणि गाव पुन्हा त्यांच्या परत येण्याची वाट बघतं. आणि मग शेवटची आशा मनात असते, ती म्हणजे गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.